सामना होतोय इथनं साईराज होतोय काय फलंदाजी देखील केली होती सामनावीर देखील होते इथनं पहिलं षटक असेल राज याच्या माध्यमातून पाहिलं देखील गेलं होतं बॅट्समॅन निखिल येते स्ट्राईकला असेल मात्र आता निखिल नॉन स्ट्राईकला देखील असेल निखिल पहिला चेंडू असेल बघूया ऑफ साईडच्या दिशेने टोललेला चेंडू काय होतोय काय बिघडतंय पंचांकडनं दोन्ही हात समांतर येत आहेत धाव संख्या होते 6 धावा येत आहेत काय बँड षटकार येतोय इथनं सोमेश षटकार येतोय कुठेतरी खराब गोलंदाजी म्हणता येईल पुढचा चेंडू असेल पुढचा चेंडू फुलचा चेंडू होता बघूया ह्या वेळेला मात्र झेल होतो का झेल मात्र सुटतोय काय होतंय काय बिघडतंय बघता बघता 2 धावा पूर्ण होत आहेत धाव संख्या मात्र बरंच होते धाव संख्या होते 8 धावा होत आहेत काय फलंदाजी करतोय समजूता पुढचा चेंडू असेल काय फलंदाजी देखील करतोय मैदानामध्ये पुढचा चेंडू असेल न समजलेला चेंडू होता फलंदाजी मात्र इथनं भिरकी घेऊन जातोय निर्धाव चेंडू होतोय काय गोलंदाजी देखील म्हणता येईल आपल्याला धाव संख्या मात्र पोचते धाव संख्या होते 8 धावा होत आहेत काय गोलंदाजी मध्ये मैदानामध्ये देखील होते पुढचा चेंडू असेल शॉर्टपिच टाकलेला चेंडू बघूया झेल मात्र होत नाहीये बघता बघता 1 धाव पूर्ण होते धाव संख्या होते 9 धावा होत आहेत आता मात्र गेम बदलावे लागतील का असंच म्हणावं लागेल काय गोलंदाजी देखील होते मैदानामध्ये पुढचा चेंडू असेल राज याचा हाही चेंडू बघूया झेल होतो का साधा सोपा झेल मात्र सुटतोय बघता बघता 1 धाव तर निश्चित होते दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतो का 1 धाव पूर्ण होते धाव संख्या मात्र बरंच होते धाव संख्या होते 10 धावा होत आहेत सचिन रमेश तेंडुलकर याचा जर्सी क्रमांक इथं वापरला जातोय 10 धाव संख्या होते काय फलंदाजी होते मैदानामध्ये षटकाची समाप्ती होते आता इथलं मात्र ऑन फायर होईल देखील लागेल नक्कीच आपण काल देखील बघितलं होतं रमाईच्या शतकामध्ये देखील एक लहानसा संघ देखील एक चांगला संघ मानला एक विजयी रमाई चषकामध्ये ज्याने नाव कोरलं होतं आता मात्र पुढचा गोलंदाज येतोय मनीष येतोय आता मात्र कुठेतरी कंजूस गोलंदाजी करावी लागेल आपल्या संघासाठी पुढचा चेंडू असेल बघूया ऑफ साईडच्या दिशेने टोललेला चेंडू 1 धाव तर निश्चित होते बघता बघता दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतो का 1 धावावर संशय ठेवतोय धाव संख्या मात्र पोचते 11 धावा होत आहेत मॅजिक फिगर होतो इथनं बघितलं गेला तर वृद्धिमान 6चा हाच जर्सी नंबर इथं वापरला गेलाय की का पुढचा चेंडू असेल पंचांकडे मात्र उच्च कोण येत नाहीये निर्धाव चेंडू जातोय काय कमबॅक केलाय गोलंदाजानं निर्धाव चेंडू येतोय काय कमबॅक म्हणता येईल पुढचा चेंडू असेल काय गोलंदाजी करतोय आपल्या पुढचा चेंडू असेल हाही चेंडू न समजणारा चेंडू होता फलंदाजाची मात्र इथनं भिडकी घेऊन जातो काय वारंवार निर्धाव चेंडू टाकतो की का असंच म्हणावं लागेल काय चेंडू टाकतोय निर्धाव वारंवार पुढचा चेंडू असेल हाही चेंडू बघूया
लोकांच्या दिशेने गेलेला चेंडू बघूया. झेल मात्र सुटतोय. काय होतंय, काय बिघडतंय मैदानामध्ये. पंचांकडनं मात्र कुठची खूण येते बघूया. 4 धावा येतात. ब्रँडेड चौकार येतोय. सोमेश्वर शशक चौकार येतोय. काय फलंदाजी देखील होते मैदानामध्ये. धाव संख्या होते 15 धावा होत आहेत. आता मात्र ऑल फायर झालेला दिसतोय की का बॅटर, असंच म्हणावं लागेल. कुठेतरी आक्रमण चढवलंय की का गोलंदाजावर, असंच म्हणावं लागेल. काय गोलंदाजी आणि फलंदाजी देखील. एक चांगली गोलंदाजी आणि एक चांगली फलंदाजी आपल्याला मैदानामध्ये पाहायला देखील मिळते. पुढचा चेंडू असेल. पुढचा चेंडू बघूया. बॅटची लिडिंग एज घेऊन जाणारा चेंडू. एक धावतो बघता निश्चित होते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतो का बघता एक धाव पूर्ण होते. धाव संख्या मात्र बदलत होते. धाव संख्या होते 16 धावा होत आहेत. मॅजिक फिगर इकडनं आणला जातो की का, असंच म्हणावं लागेल. काय गोलंदाजी करतोय, कंचीच गोलंदाजी म्हणता देखील. सामन्याला सुरुवात होते परत. काय गोलंदाजी करतोय, अचूक मारा आपल्याला पाहायला देखील मिळतोय. कुठेतरी बॉलरने संकेत येतोय. पुढचा चेंडू असेल संकेतेचा. काय गोलंदाजी करतोय, जकडून ठेवलंय की का फलंदाजा, असंच म्हणावं लागेल. निर्धाव चेंडू येतोय. काय गोलंदाजी होते मैदानामध्ये. आग ओकणारी गोलंदाजी करतोय. जकडून ठेवल्या मोठ्या फटक्यापासून. काय गोलंदाजी देखील करतोय. हा संकेत. पुढचा चेंडू असेल संकेत याचा. धाव संख्या मात्र स्थिरावते. 16 धाव होत आहेत. काय बिघडते. पुढचा चेंडू असेल शॉर्टपिच टाकलेला चेंडू. बघूया काय होतंय, काय बिघडतंय. ब्रँडेड षटकार येतोय. सोमेश्वर शशक षटकार येतोय. काय होतंय, काय बिघडतंय. इथनं मात्र धाव संख्या बढोतरीमध्ये येते. धाव संख्या होते 22 धावा होत आहेत. आक्रमण चढवलं जात आहे का, असंच म्हणावं लागेल. ऑन फायर झालेलं दिसतोय बॅटर. इथनं गेअर बदलले गेलेत की का. कंजूस गोलंदाजी इथनं करावी लागेल. कुठेतरी पुढचा चेंडू असेल शॉर्टपिच टाकलेला चेंडू. बॅटची ऑफ साईडच्या दिशेने गेलेला चेंडू. एक धावतो बघता निश्चित होते. दुसऱ्या धावाचा प्रयत्न होतो का. तू मे होतोय. मैदानामध्ये काय होतंय, काय बिघडतंय. बॅक टू द ना मुन्ना ना, ऐसी गलती मत कर, असंच म्हणावं लागेल. तू चल मी आया, असं समीकरण आता आपल्याला बघावं देखील लागेल. दुसरा बॅटर येतोय मैदानामध्ये. दिलीप येतोय. आता साजेशी खेळी करावी लागेल. काय गोलंदाजी होते मैदानामध्ये. पुढचा चेंडू असेल पंच. निर्धाव चेंडू जातोय. काय गोलंदाजी होते, कंजूस गोलंदाजी म्हणता येईल. कमबॅक केलंय की का, असंच म्हणता येईल. इथनं काय गोलंदाजी करतोय मैदानामध्ये. आग ओकणारी गोलंदाजी आपल्याला पाहायला देखील मिळते. पुढचा चेंडू असेल न समजणारा चेंडू होता. काय होतंय, काय बिघडतंय. गांधी इथनं मात्र गुल केली जाते. बॅक टू द पेव्हिलियन जावं लागतंय. काय होतंय, काय बिघडतंय मैदानामध्ये. धाव संख्या मात्र पोचते 23 धावा होत आहेत. गांधी मात्र इथनं गुल केली जाते. काय गोलंदाजी होते मैदानामध्ये. आता मात्र पुढचा बॅटर असेल
आता मात्र माझा साथी समालोचक मनीष मोहिते असतील, कारण आम्ही रमाई चषकामध्ये देखील पाहायला देखील होतं. हा समालोचक मी मात्र तुर्तास थांबतो. ह्यानंतरचं समालोचक ऐकाल मनीष मोहिते यांच्याकडनं. मी मात्र तुर्तास थांबतो. धन्यवाद. पुढचा चेंडू असेल. काय गोलंदाजी होते मनीष. बघायला गेलं ना तर कुठेतरी कंजूस गोलंदाजी म्हणता येईल. काय चेंडू टाकलाय. पंचांचे दोन्ही हात समांतर येतात. नियम क्रमांक इथं 22 वापरला जातोय. काय हा चेंडू तुम्हाला परत टाकावा लागेल असं पंचांचं म्हणणं आहे. काय गोलंदाजी होते. पंचांचे जो निर्णय असेल ऑन फील्ड अंपायरचा तो तुम्हाला मान्यच करावा लागेल. हेमंत कुठेतरी कंजूस गोलंदाजी करावी लागेल. धावसंख्या मात्र बरोबर होते. धावसंख्या होते 24 धावा होत आहेत. काय बोलशील मनीष. नक्कीच बच्चू, आनंदाची भरती पराभवाची ओटी. तुंबळ युद्ध, झेंडा मिरवणारा आखाडा, श्री सोमेश्वर चषक आपल्या समोर संपन्न होतोय. अंतिम दिवस. नक्कीच मनीष. इथं म्हणता देखील दोन्ही हात समांतर येतात. पुन्हा वारंवार सूचना देखील गेली जाते. नियम क्रमांक 22 इथं वापरला जातोय का असंच म्हणावं लागेल. हा चेंडू तुम्हाला परत फेकावा लागेल असं मनीष पंचांचं म्हणणं आहे. काय बोलशील. नक्कीच बच्चू, हा चेंडू पुन्हा एकदा फेकावा लागेल. एक अवंत धावसंख्येत संघाच्या धावसंख्येत भर पडते. पाहूया पुढचा चेंडू. पुढच्या चेंडूवर आक्रमक फलंदाजी करतो का. आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देऊ, परंतु फलंदाजाला काही नीटसा खेळता आला नाही. चेंडू मात्र निर्धाव जातोय. नक्कीच मनीष इथनं म्हणता येईल कमबॅक केलं जात आहे की का असंच म्हणावं लागेल. चेंडू होते बच्चू. चेंडू मात्र स्थिर राहतो गोलंदाजाकडे. पाहूया गोलंदाज आणि फलंदाज यांचं समीकरण मैदानावर. हाही चेंडू काहीसा. काय चेंडू टाकतोय मनीष. बघितलं गेलं तर वारंवार निधाव चेंडू टाकतोय मनीष. काय बोलशील मनीष. निर्धाव चेंडूची सांगता होते. सुंदर गोलंदाजी करतोय आपल्या संघाकडून गोलंदाज आकाश. एक सुंदर गोलंदाजी करतोय. धावसंख्या रोखून धरतोय. धावसंख्येला आकार देण्याचा प्रयत्न करत नाहीये. सुंदर गोलंदाजी अचूक टप्प्यावर. हाही चेंडू मात्र स्वैर मारा काहीसा अवांतर धावसंख्या देईल. संघाच्या धावसंख्येत भर पडेल. संघाच्या धावसंख्येत भर पडून संघाची धावसंख्या मात्र होते 26. काय गोलंदाजी होते मैदानामध्ये. इथनं कुठेतरी स्वेर मारा होतोय की का असंच मनीष म्हणावं लागेल. पुढचा चेंडू असेल. न समजलेला चेंडू. बॅटची लिडिंग एज घेऊन जातोय. बॅट बघता बघता एक धाव पूर्ण होत आहे. काय मनीष बोलशील. कुठेतरी हाय व्होल्टेजचा सामना येतो की का असंच म्हणावं लागेल मनीष. 27 धावा होत आहे तिथनं. नक्कीच बच्चू, संघाची धावसंख्या मात्र होते 27. एक आक्रमक फलंदाजी करावी लागेल. जास्तीत जास्त धावांचा डोंगर उभारावा लागेल तरच आपला संघ विजयी ठरेल असंच काहीसा म्हणावं लागेल फलंदाजांना. हाही रिव्हर्स स्वीप करण्याचा अटेम्प्ट होता मात्र चेंडू आणि बॅटचा काही संबंध नाही. चेंडू मात्र निर्धाव जाण्यात यशस्वी झालाय. नक्कीच मनीष म्हणता येईल. कालच्या देखील आपल्या शेवटच्या सामन्यामध्ये देखील पाहिलं होतं. घुटण्यात एक और तमाशात एक फटका मात्र फसतोय. निर्धाव चेंडू जातोय. काय गोलंदाजी होते. याच्या मार्फत पुढचा चेंडू सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न. आता बघूया किती धावा येत आहेत. बघता बघता झेल मात्र होतोय. काय मनीष बोलशील. नक्कीच बच्चू, जेलबाद झाल्या तंबूच्या आश्रयाला जावं लागेल फलंदाजाला. जास्तीत जास्त धावांचा डोंगर उभारावा लागेल तरच आपला हा सामना आपल्या संघाच्या बाजूने खेचता येईल हे फलंदाजांना माहित आहे. कारण आक्रमक फलंदाजी जेव्हा आपण स्वीकारतो तेव्हा एक जास्तीत जास्त धावांचा डोंगर आपण उभारू शकतो हे मात्र दोन्ही फलंदाजांना माहित असतं. हे स्वप्न साकारून आपले दोन्ही फलंदाज एक आक्रमक पवित्रा घेऊन फलंदाजी करत असतात बच्चू. नक्कीच मनीष, कालच्या दिवसामध्ये देखील आपल्याला फायनलचा देखील सामना देखील आपल्याला पाहायला मिळाला होता. रमाई चषकावर ज्याने नाव कोरलं होतं. साखर प्रसंग होता. काय फलंदाजी देखील झाली होती. 43 धावांचं उद्दिष्ट देखील होतं. काय मनीष बोलशील. नक्कीच बच्चू, एक कुंभारवाडी लांजा संघ
एक आक्रमक फलंदाजी करत होता, बिलाल सारखा फलंदाज त्यांच्या ताफ्यात होता, त्यामुळे हा विजयी साकार त्यांनी केला होता बच्चू. नक्कीच मनीष म्हणता देखील येईल. आता आपण पाहायला गेलं ना, हेमंत सारखा एक चांगला फलंदाज त्यांच्या ताफ्यामध्ये देखील असेल. मनीष काय बोलशील ह्या सामन्याबद्दल? आयोजन बघितलंस का आपल्याला वारंवार कुठेतरी आपण इथनं कॉमेंट्री देखील करतो. ते वर्ष मी इथनच कॉमेंट्री करतोय, तुला देखील माहितीये. नक्कीच बच्चू, एक माझे खेळाडू माझ्या समवेत आहे. दीपक मयेकर यासारखा खेळाडू माझ्या सोबत नेहमी असतो. एक त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर एक खरंच नियोजनबद्ध, एक संयमी, आपल्याकडेच आपल्या गावाची एक खरंच आपल्या गावात एक टुर्नामेंट होते, ती कशी नियोजनबद्ध व्यवस्थितरित्या संपन्न करणं हे त्याच्या खांद्यावर नेहमी असतं. तो नेहमी एक मार्गदर्शन करत असतो. दीपक मयेकर माझ्या समवेत असलेले एक माजी खेळाडू वांद्रे गावचे. नक्कीच मनीष म्हणता देखील येईल. आता कुठेतरी महासंग्राम इथनं ह्या ट्रॉफीवर कोण नाव कोरतं असंच बघावं लागेल. काय मनीष बोलशील, इथनं मात्र कोण इथनं ट्रॉफी जिंकतो हेच बघावं लागेल. कारण कालच्या दिवसात देखील आपण बघितलं होतं जे लाईनमन असतील लाईनमनची हाय व्होल्टेज मध्ये सामना जातोय. परेश काय गोलंदाजी देखील झाली होती. आता मात्र मनीष बघावं लागेल. नाही संघ हेमंत येतोय. मी मगाशीच म्हणालो होतो मनीष हेमंत सारखा एक लेफ्टी बॅटर असेल, कारण आपल्याला मागच्या 2024 मध्ये देखील हाच फलंदाज आपल्याला पाहायला देखील गेला होता. हाच फलंदाज एक बेस्ट बॅट्समन मधून आपल्याला रमाई चषकामधनं बेस्ट ट्रॉफी का म्हणून खेळला देखील जातो. आणि माझे का बेस्टमन का खेळलं जातं असंच मनीष म्हणावं लागेल इथनं. नक्कीच बच्चू, हेमंत सारखा एक सलामीचा फलंदाज नालीच कडून आहे. एक आक्रमक फलंदाजीसाठी ओळखला जाणार हा हेमंत पाहूया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतो. नक्कीच मनीष इथनं म्हणावं लागेल दोन्ही बॅटर जातात. एक लेग बॅट्समन असेल. आता मात्र दिलीप येतोय गोलंदाजी मार्कवर. बघूया स्ट्राईक मात्र कोण घेतो, हेमंत घेतो की का. मोठे मोठे फटके खेळण्याची क्षमता आहे मनीष याही फलंदाजामध्ये. हे पंच म्हणून काम पाहतील कौस्तुभ आणि सर्वेश हे देखील मैदानाची जोडी घेत आहेत. अनुभवी पंच पाहायला देखील जाते वांद्रे संघाकडनं. काय बोलशील मनीष? 28 धावांचं लक्ष असेल. सलामीचा फलंदाज हेमंत पाहूया हेमंत आपल्या संघाकडून किती धावांचं योगदान देतो. एक आक्रमक फलंदाजी. नक्कीच पाली प्रीमियर लीग मध्ये हाही फलंदाज. बघूया फसवा चेंडू होता. काय होतंय, काय बिघडतंय मनीष? पहिला चेंडू जातोय. पहिला चेंडू निर्धाव जातोय. पहिल्या षटकाच्या उत्तरार्धात चाललेला सामना पहिला चेंडू मात्र निर्धाव जातोय. काय मनीष म्हणता येईल, इथनं कमबॅक होतोय की का असंच म्हणता येईल. हेमंतला जखडवून ठेवलंय की का. पुढचा चेंडू असेल. काय वारंवार बीट केलं जात आहे. बॅटची लिडिंग एज घेऊन जातोय. एक धाव तर निश्चित पूर्ण होतंय. कुठेतरी हेमंतला फसवलं जातंय की का. जाळ्यामध्ये म्हटलं देखील जाईल. नक्कीच बच्चू, 10,000वरती प्रेक्षक इथं उपलब्ध आहेत. या सामन्याचा आनंद लुटतायत. नक्कीच बच्चू, एक सुंदर सामना आपल्या समोर पाहायला मिळतोय सोमेश्वर वांद्रे कडून. आता मात्र स्ट्राईकला येतो राज असेल. बिग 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 हिटर म्हणून ज्याला पाहायला देखील आपण प्रीमियर लीग मध्ये पाली प्रीमियर. पहिला चेंडू बॅटची लिडिंग त्याच्यावर काय चेंडू टाकतोय मनीष. वारंवार निर्धाव चेंडू टाकतोय. काय बोलशील मनीष? नक्कीच बच्चू, एक सुंदर आणि अचूक टप्प्यावर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. आक्रमक गोलंदाजी पाहायला मिळते पहिल्या चेंडू पासून.
आपल्याला माहिती आहे आपल्या धावसंख्या मात्र झाल्या नाहीत. चेंडू निर्धाव टाकू तेव्हाच आपला हा सामना आपल्या बाजूने बिरकावू शकतो. हेच काहीच तंत्र वापरला जातंय गोलंदाजाकडून. नक्कीच मनीष इथनं म्हणता येईल फलंदाजीची मात्र इथनं बिरकी घेतोय की का असंच म्हणावं लागेल. काय गोलंदाजी करतो कंजूस गोलंदाजी. बघता बघता एक धाव येते दुसऱ्या धावेचा आटे नसेल का. काय गोलंदाजी होते मैदानामध्ये मनीष. कुठेतरी कंजूस गोलंदाजी करतोय की का. यष्टीरक्षक कडनं चूक झाली. एक धाव येत आहे लेग वाईच्या स्वरूपात. काय मनीष बोलशील. कंजूस गोलंदाजी म्हणता येईल मनीष. पहिल्या षटका अखेरीस पहिल्या षटकाच्या उत्तरात चाललेला हा सामना पहिला षटक संपतोय. पहिल्या षटका अखेरीस संघाची धावसंख्या मात्र होते ती 2. अतिशय सुंदर गोलंदाजी अचूक टप्प्यावर गोलंदाजी म्हणावे लागेल असं समीकरण असेल. सुंदर गोलंदाजी प्रात्यक्षिक केलंय आपल्या संघाकडून. नक्कीच मनीष इथनं म्हणता देखील आपल्याला कमबॅक करतोय की का की इथनं बॅकफुटला जातोय की का असं म्हणावं लागेल. कारण वारंवार देखील पाहायला गेलं देखील होतं निर्धाव चेंडू टाकतोय. काही गोलंदाजी होते मैदानावर आप करणारी गोलंदाजी होते. आता मात्र निखिल येतोय राजसाठी पहिला चेंडू असेल. आग ओकणारी गोलंदाजी होते का मनीष. पहिला चेंडू असेल निखिल याचा राजसाठी. काय मनीष बोलशील. कारण एक वारंवार निर्धाव चेंडू सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न पंचांकडनं मात्र कुठची कोण येत नाही. पंचांचे दोन्ही हात समांतर येत आहेत. नियम क्रमांक इथं 22 वापरला जातोय. हा चेंडू परत टाकावा लागेल असं पंचांचं म्हणणं आहे. वैयक्तिक कोट्यातील पहिले संघाकडून दुसरा षटक हातवतोय निखिल. हा चेंडू बॅट आणि बॉलचा काही संबंध नाही. चेंडू मात्र निर्धाव टाकण्याने यशस्वी झालाय तो निखिल. सुंदर आणि अचूक टप्प्यावर गोलंदाजी करतो तो निखिल. काय गोलंदाजी होते मैदानामध्ये. कुठेतरी जखडून ठेवलं जाते राजाला. वारंवार निर्धाव चेंडू टाकले जातात की का. आता मात्र बघूया ऑफ साईडला काय झेल होतोय मैदानामध्ये. बॅक टू द पवेलियन यावं लागतंय राजाला. काय बोलशील मनीष. नक्कीच एक सुंदर क्षेत्ररक्षण केलंय संघाकडून. पहिला धक्का मिळतोय नानीत संघाला. तंबूच्या आचऱ्याला येतोय तो फलंदाज जिंकण्यासाठी. 28 धावांचं लक्ष ठेवलंय संघासमोर. नक्कीच मनीष इथनं म्हणता देखील आपल्याला तू देख और तमाशा देख असंच म्हणावं लागेल. कुठेतरी मोठ्या फटक्यापासून वंचित ठेवलंय की का. हेमंत सारखा एक बाहुबली फलंदाज आपल्याकडे आहे. आता मात्र स्ट्राईकला जातोय मात्र मनीष जातोय. कुठेतरी हायटिंग फलंदाजी करावी लागेल मनीष. नक्कीच बच्चू दुसऱ्या षटकाच्या उत्तरात चाललेला सामना एक हाय व्होल्टेज सामना. रोमांच स्थितीत आनंदाची भरती पराभवाची ओटी झेंडा मिरवणारा आखाडा श्री सोमेश्वर चषक वांद्री. नक्कीच म्हणता येईल मनीष राईट हँडर बॅट्समन असेल. काय गोलंदाजी देखील होते मैदानामध्ये. वारंवार निर्धाव चेंडू देखील टाकले जात आहेत. कुठेतरी फसवलं जातंय जाळ्यामध्ये. काय मनीष बोलशील. नक्कीच बच्चू दुसऱ्या षटकाच्या उत्तरात चाललेला सामना. चेंडू पाहूया या चेंडूवर किती धावांचं योगदान देतात दोन्ही फलंदाज. एक धाव तर निश्चित मिळते संघासाठी. दुसऱ्या धावाचा प्रयत्न होताना दिसत नाहीये. एका धावेवर समाधान आहे दोन्ही फलंदाज. या एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडेल. संघाची धावसंख्या मात्र उरते 4 धावा होत आहेत. काय गोलंदाजी होते मैदानामध्ये. आग ओकणारी गोलंदाजी मनीष इथलं म्हणता येईल. हेमंत याला कुठेतरी आक्रमक पवित्रा घेतला जावं लागेल की का. कुठेतरी स्वेर मारा होतोय. पंचाचे दोन्ही हात समांतर होत आहेत मनीष. नक्कीच बच्चू कौस्तुभ नागवेकर एक नाव वाजलेला पंच असेल. माझा मित्र कौस्तुभ नागवेकर. दोन्ही हात समांतर होत एक स्वेर मारा अवांत धावसंख्येची खून येते. आता मात्र एक हलक्या हाताने पुश केलेला चेंडू. एक धाव तर निश्चित मिळते संघाला. एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडेल. संघाची धावसंख्या मात्र होते 6 धावा मनीष. नक्कीच बच्चू वैयक्तिक कोटीतील पहिला आणि दुसरे षटक हाताळत होता तो निखिल. मात्र निखिल हे दुसरे षटक आणि एक संयमी गोलंदाजी केले गोलंदाजांनी. हेमंत ऑन फायर देखील होऊ शकतो. कुठेतरी आता इथला गेट बदलावे लागतील असंच म्हणावं लागेल मनीष.
नक्कीच बच्चू, एक आक्रमक फलंदाजी करावीच लागेल, तेव्हाच आपला संघ विजयी ठरू शकतो. हे हेमनला चांगलं माहित आहे. पुढचा चेंडू असेल हेमनसाठी, पाहूया हेमन तिसऱ्या षटकाच्या पहिल्या चेंडूवर एक आक्रमक पवित्रा घेतो का हे आपल्याला दिसण्यात येईल. पाहूया हेमन स्ट्राईकला येतो, डावखुरा फलंदाज. आता मात्र समीकरण इथं येते, पुढचा चेंडू होतो. बघूया पंचांकडनं मात्र कुठची कोण येते का. पंचाचे दोन्ही हात समांतर येतात. नियम क्रमांक इथं 22 वापरला जातो असं पंचांचं म्हणणं. हा चेंडू तुम्हाला परत टाकावा लागेल असं म्हणे. काय म्हणशील मनीष? नक्कीच बच्चू, एक कौस्तुभ नाव वाजलेला पंच सोमेश्वर वांद्रीकडून एक अवंत धावसंख्येचे खून करतोय. एक अवंत धावसंख्येनं संघाच्या धावसंख्येत भर पडेल. पुन्हा एकदा सज्ज तो डावखुरा फलंदाज हेमन. हा चेंडू काहीसा न समजणारा चेंडू, एक स्क्वेअर मारा, एक अवंत धावसंख्येत भर पडेल. कुठेतरी स्क्वेअर मारा होतो की का असंच म्हणावं लागेल. वारंवार बीट केला जातोय फलंदाजाला. धाव संख्या मात्र पोचते. 8 धावा होत आहेत. काय बोलशील? काय होणार माझ्या भावा इथनं? आता कुठेतरी सामना खिशात घालणार की का हेमन? याला कुठेतरी ऑन फायर व्हायला लागेल मनीष. ओमकार काहीसा स्क्वेअर मारा करतोय, अवांतर धावसंख्या देतोय, काहीसा दडपण असेल ओमकारवर. नक्कीच मनीष इथनं म्हणता देखील ऑन फायर व्हायला देखील लागेल. काय होतंय, काय बिघडतंय मैदानामध्ये? नक्कीच बच्चू, अंतिम दिवस आहे. बॉलर नेम कौस्तुभ नागवेकर. बॉलर चेंज होतोय. लवकरात लवकर हा सामना संपवा असा दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल. पुन्हा एकदा सज्ज झाला तो एक डावखुरा फलंदाज हेमंत. पाहूया हेमंत आपल्या संघाकडून किती धावांचं योगदान देतो. आता मात्र आक्रमक फलंदाजी करतो तो हेमंत. 6 धावांसाठी षटकार जातोय. या 6 धावांनी संघाच्या धावसंख्येत भर पडेल. संघाची धावसंख्या मात्र 6 ने सरसावते आणि 6 धावांनी संघाची धावसंख्या मात्र होते ती. आता इथनं मात्र मनीष नक्कीच म्हणावं लागेल गेअर चेंज केलेत की का हेमंतने? कुठेतरी आक्रमक पवित्रा घेतला जातो की का? आता मात्र ऑन फायर होतोय. काय गोलंदाजी, प्रहार देखील लगावला जातोय हेमंत याच्या माध्यमातून. काय फलंदाजी होते? नक्कीच बच्चू, एक आक्रमक फलंदाजी करतो ते हेमंत. नाणीत संघाकडून हा चेंडूचा समाचार घेण्याचा काहीसा हलक्या हाताने पूछ केलेला चेंडू. एक धाव तर निश्चित मिळते. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न करतात दोन्ही फलंदाज आणि 2 धावा करून दोन्ही खेळाडू सुखरूप क्रीज मध्ये. या 2 धावांनी संघाच्या धावसंख्येत भर पडेल. संघाची धावसंख्या मात्र 2 ने सरसावत आहे. संघाची धावसंख्या मात्र होते ती 16 धावा होत आहेत. काय मनीष म्हणशील इथनं ऑन फायर झालेला दिसतोय की काय हेमंत? मेडॉनच्या दिशेने गेलेला चेंडू. एक धावतो बघता बघता तू मेमे होतो का? बघता बघता 2 धावा पूर्ण होत आहेत. कंजूस गोलंदाजी इथनं करावी लागेल. काय मनीष बोलशील? नक्कीच बच्चू, तिसऱ्या षटकाच्या उत्तर अगदी रोमांच स्थितीत हा सामना. विराट कोहलीचा जर्सी क्रमांक 18 हाच जर्सी क्रमांक आपल्याला इथं मनीष पाहायला देखील मिळतोय. पुढचा चेंडू असेल हेमंत याच्यासाठी. काय गोलंदाजी देखील करतो. मेडॉनच्या दिशेने गेलेला चेंडू. बघता बघता 1 धाव पूर्ण होते. काय त्याचं क्षेत्ररक्षण होते. धाव संख्या मात्र पोहोचते 22 धावा इथनं होत आहेत. नक्कीच बच्चू, एक आक्रमक फलंदाजी करतो तो हेमंत आपल्या संघाकडून. त्याला माहिती आहे आपला संघ हा विजय साकार करू शकतो जर आम्ही स्वतः जर क्रीजवर विकेट स्वतःचे राखून ठेवले आणि एक आक्रमक फलंदाजी केली तर माझा संघ हा विजयी ठरू शकतो. हेच काही तंत्र वापरतोय हेमंत. हेमंतसाठी पुढचा चेंडू. हा चेंडू हलक्या हाताने पूछ केलेला. 1 धाव तर निश्चित मिळते संघासाठी. काहीच गचा क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. बघता बघता 24 धावा होत आहेत मनीष. कुठेतरी स्कोर बोर्ड हलकं ठेवलं जाते का षटकाची मात्र समाप्ती होते. काय फलंदाजी देखील करतोय मैदानामध्ये हेमंत. कुठेतरी ऑन फायर झालेला दिसतोय की का? कुठेतरी गेअर बदललेत की का असंच म्हणावं लागेल मनीष. इथनं आता कुठेतरी विजयाच्या दिशेने मार्ग असतो देखील होतो का? नक्कीच बच्चू,
विजयाचा साकार अगदी डोळ्यासमोर आहे. हेमंतच्या त्याला माहित आहे 1-2 सिंगल काढून आपला हा संघ विजयाच्या उंबरठ्यावर आपण पोहोचू शकतो. जास्त काही रिस्क न घेता 1-2 डबलचे स्ट्रोक आले तर आपला संघ हा नक्कीच विजयी ठरू शकतो. असं काही तंत्र वापरतो हेमंत. नक्कीच मनीष, म्हणता देखील येईल. काय सामना होतोय मैदानामध्ये, आग ओकणारा सामना देखील आपल्याला पाहायला मिळतोय. इथनं मात्र हाय व्होल्टेजचे सामने आपल्याला पाहायला देखील मिळतील. काय गोलंदाजी देखील, कंजूस गोलंदाजी इथनं करावी लागेल. कुठेतरी कमबॅक करावं लागेल मनीष. नक्कीच बच्चू एक सुंदर फलंदाजी करतो नाणेच संघाकडून. दोन्ही फलंदाज मैदानाचा पुरेपूर फायदा घेतात. दोन्ही फलंदाज एक आक्रमक पवित्रा घेतात. दोन्ही फलंदाज काय गोलंदाजी देखील होते. फसवी गोलंदाजी इथनं कुठेतरी करावी देखील लागेल. पुढचा चेंडू असेल बघे ऑफ साईडच्या दिशेने टोललेला चेंडू. साधा सोपा झेल होतोय. काय होतंय, काय बिघडतंय मैदानाला. बॅक टू द पवेलियन यावं लागतंय. काय म्हणून बोलशील. नक्कीच बच्चू तंबूचा आश्रय घ्यावा लागेल फलंदाजाला. आता मात्र फसवलं गेलंय की का जाळ्यामध्ये असंच म्हणावं लागेल. नक्कीच बच्चू तंबूच्या आश्रयाला जातो तो फलंदाज. पाहूया फलंदाज संकेत जातो. पाहूया संकेत आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतो. धाव संख्या होते मात्र 24 धावा होत आहेत. कुठेतरी संयमी गोलंदाजी मनीष करावी देखील लागेल. काय बोलशील या सामन्याबद्दल, नियोजनाबद्दल काय बोलशील मनीष. नक्कीच बच्चू एक संयमी अगदी सुंदर नियोजन. 4 चेंडू आणि 4 धावा असं समीकरण असणार. काय होणार माझ्या भावा. हाय व्होल्टेज सामना असेल नक्कीच बच्चू. पाहूया कोणत्या संघाच्या दिशेने हा सामना फिरतो. आनंदाची भरती आणि पराभवाची ओटी, तुंबळ युद्ध. नक्कीच मनीष 4 चेंडू आणि 4 धावा. काय होणार माझ्या भावा. पुढचा चेंडू असेल शॉर्टपिच टाकलेला चेंडू. बघूया बघता बघता 1 धाव तर निश्चित येते. 3 चेंडू आणि 3 धावा. हाय व्होल्टेजचा सामना येतो की का असंच म्हणावं लागेल मनीष इथनं. नक्कीच बच्चू 3 चेंडू आणि 3 धावा असं समीकरण असेल मैदानावर. पाहूया विजयाची धडकन कोणाच्या दिशेने वाहते. पाहूया अतिशय सुंदर हा सामना. कंपल्सरी हा सामना चेस असेल. दोन्ही संघाने सूचना घ्या. नक्कीच बच्चू एक डावखुरा फलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतो तो हेमंत. पाहूया हेमंत आपला संघाचा विजय साकार करतो का. उलटा चेंडू असेल तर हेमंतसाठी. हेमंत मात्र सज्ज होतो. एक डावखुरा फलंदाज हेमंत. स्ट्राईक घेतो हेमंत. बघूया फसवलं जातं का जाळ्यामध्ये. बघता बघता 1 धाव तर पूर्ण होते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल का. बघता बघता 2 धाव पूर्ण होतात. तिसऱ्या धावेचा प्रयत्न असेल का. बघता बघता 3 धावा पूर्ण होतात. क्षेत्ररक्षण म्हणतात. सामना मात्र इथनं समाप्त होतोय. नक्कीच बच्चू एक आक्रमक फलंदाजी केली होती हेमंत यानं आणि आपल्या नक्कीच संघाच्या मनीष. बाजूने दिशेने हा धन्यवाद सामना डीजे. फिरवलाय. धन्यवाद डीजे.